नमस्कार, मी नेहाज रुचकर रेसिपी या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे। पावसाळा चालू झालेला आहे आणि बाहेर मुसळधार पाऊस पडतोय, तर अशा वेळेस गरमागरम भजी खायला मिळाले तर आज आपण एक भजीचा प्रकार पाहणार आहोत। त्याचं नाव आहे पोह्यांचे कुरकुरीत भजी। चला तर साहित्याची ओळख करून घेऊया। 1.5 वाटी जाडे पोहे, भजीमध्ये टाकण्यासाठी कढीपत्त्याची पानं, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेले, 2 चमचे तांदळाचं पीठ, 3 चमचे चणा डाळीचं पीठ, पाव चमचा हिंग, 1.5 चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरची क्रश करून घेतलेली आहे, कोथिंबीर, 1 चमचा तीळ, 1 उकडलेला बटाटा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा जिरा पावडर, अर्धा चमचा घरगुती तिखट मसाला, लिंबू, चवीपुरेसं मीठ, भजी तळण्यासाठी तेल आणि गरजेपुरेसं पाणी। साहित्याची ओळख झालेली आहे। वळूया कृतीकडे। इथे मी 1.5 वाटी जाडे पोहे घेतलेले आहेत। ते पाण्याने आपल्याला 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे। परत दुसऱ्यांदा पाणी घालून मी हे पोहे धुवून घेणार आहे। आता आपले पोहे धुवून झालेले आहेत। ह्या पोह्यांमध्ये हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत। यासाठी मी इथे एक बाउल घेते। प्रथम या बाउलमध्ये मी धुवून घेतलेले पोहे घेते। इथे आपल्याला पोहे जाडच घ्यायचे आहेत। हे पोहे आपल्याला चांगले सुट्टे करून घ्यायचे। ह्या पोह्यामध्ये मी 3 चमचे बेसन टाकते। 2 चमचे तांदळाचं पीठ। तांदळाचं पीठ टाकल्यामुळे भजी कुरकुरीत होतात। आलं लसूण हिरवी मिरची यांचा क्रश करून घेतलेला आहे, तो 1.5 चमचा टाकते मी। 1 चमचा तीळ टाकले, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा घरगुती तिखट मसाला। इथे मी पाव चमचा ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर चुरगळून घालणार आहे, म्हणजे तो सर्व भजीमध्ये चांगला मिक्स होईल। पाव कप कोथिंबीर मी इथे चिरून घेतलेली आहे, ती संपूर्ण घालते आहे। मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालते आहे। इथे मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ते हाताने तोडून घालणार आहे। ह्याचा स्वाद आणि सुगंध भजीमध्ये खूप छान लागतो। उकडून घेतलेला एक बटाटा ह्या पोह्यामध्ये मी किसून घेणार आहे। बटाट्यामुळे भजीला बाइंडिंग चांगलं येतं। इथे मी पाव चमचा हिंग टाकते, अर्धा लिंबू पिळून घेते। आता या भजीच्या मिश्रणामध्ये मी चवीपुरेसं मीठ टाकून घेते। अर्धा चमचापेक्षा जास्त मी मीठ टाकले। आता हे भजीचं सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे। या मिश्रणामध्ये हळद टाकायची राहिली आहे, ती मी टाकून घेते। पाव चमचा हळद टाकली आहे। आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचे। आधी आपण ह्या ओल्या पोह्यांमध्येच हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचे। जर पाणी लागलं तर हळूहळू घ्यायचे। मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, मी थोडं पाणी घेते। पाणी जास्त घालायचं नाही आहे पण। आता आपल्या पोह्यांच्या भजीच्या मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे। बाजूला तेल सुद्धा तापलेलं आहे। मध्यम आचेवर आपण तेल तापवून घेतलेलं आहे। आता भजी तळून घेऊया। इथे मीडियम गॅसवर तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता भजी सोडून घेते। आपल्याला हे भजी मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत। जर तेल तुम्ही जास्त गरम केलं तर भजी बाहेरून लाल होतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील। तेलामध्ये भजी सोडून 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत। हे भजी आता आपण पलटी मारून घेऊया। आता आपले पोह्यांचे भजी ब्राऊन रंगावर तळून झालेले आहेत।
ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया। भजी ना खूप असा ब्राऊन रंग आलेला आहे आणि ते खूप छान दिसते। अशाच प्रकारे बाकीचे भजी आपल्याला तळून घ्यायचे। आता आपले पोह्यांची कुरकुरीत भजी तळून तयार झालेले आहेत। डिश सर्व करून घेऊया। गरमागरम पोह्यांची भजी तयार झालेली आहे। या भजीबरोबर तुम्ही हिरवी चटणी किंवा सॉस खाऊ शकता किंवा मुसळधार पावसामध्ये गॅलरीमध्ये बसून ही भजी आणि चहा याचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। नोटिफिकेशन बेल पण ऑन करा जेणेकरून आमच्या नवनवीन रेसिपी तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील। तसेच पोह्यांच्या भजीचा व्हिडिओ आपल्या खाद्यप्रेमी मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा। साहित्याची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा। तर असेच नवनवीन रेसिपींचे नवनवीन व्हिडिओ बनवतच राहू। तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत वेगवेगळ्या रेसिपींचा स्वाद घ्या आणि स्वस्थ रहा।